शुभांगी मयूर चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत। प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका। आज मी तुमच्यासाठी एक नॅचरल होम रेमेडीजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे। हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज तुम्ही पहिलं सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येत राहील। हल्लीच्या बदलत्या वातावरणामुळे आपल्याला खोकला, सुका खोकला किंवा छातीत कफ भरणे, घसा दुखणे, घसा खवखवणे हा त्रास होतच राहतो। तर त्यासाठी आज मी तुम्हाला एक काढा बनवून दाखवणार आहे। हा काढा मी स्वतःही नेहमी माझ्या घरी बनवते जेव्हा त्रास होतो आणि इतकी गॅरंटी आहे की तुम्हाला पुन्हा हा त्रास होणार नाही। तर जास्त वेळ न घालवता आपण पटकन व्हिडिओकडे जाऊया। यासाठी लागणारे साहित्य आपल्या किचनमध्येच अवेलेबल असतात, आपल्याला हे बाहेरून आणायची अजिबात गरज भासत नाही। तर इथे 1 स्पून आपल्याला अद्रकचा रस घ्यायचा। इथे मी अद्रक किसून एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून व्यवस्थित त्याचा रस काढून घेतला आहे, अगदी ह्या प्रकारे। आणि 1 स्पून आपल्याला लागणार आहे मध तुम्ही कुठल्याही कंपनीचा घेऊ शकता, चालेल, असं काही नाही। आणि 1 स्पून आपल्याला पाणी लागणार आहे। हे तिघांचं प्रमाण घेताना तुम्ही एका स्पूनचा वापर करा, म्हणजे एका चम्मचचा वापर करा आणि प्रमाण म्हणजे आपलं व्यवस्थित होईल, प्रमाण कमी जास्त होणार नाही। आता हे अद्रकचा रस मी 1 स्पून घेते, एका बाउलमध्ये घेऊ शकतात किंवा एका वाटीमध्ये, एका छोट्याशा ग्लासमध्ये तुम्ही घेऊ शकता। आणि त्यानंतर याच्यामध्ये मी 1 स्पून मध टाकणार आहे। हे सुरुवातीला थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे, अगदी 1-2 सेकंद। त्यानंतर यामध्ये मी 1 स्पून पाण्याचा उपयोग करणार आहे। पाणीही आपल्याला व्यवस्थित 1 स्पून घ्यायचे आणि हा काढा आता आपला तयार होणार आहे। अगदी 2 ते 1 मिनिटामध्ये अगदी एकजीव करून घ्यायचे आणि पटकन प्यायचा। म्हणजे जेव्हाही तुम्हाला खोकल्याचा त्रास जाणवेल किंवा तुमचा घसा खवखवेल, घसा दुखेल किंवा तुम्हाला छातीत कफ भरल्यासारखं वाटत असेल तर हा काढा बनवा आणि प्या। पहिल्या टायमाला तुम्ही हा काढा प्याल त्यावेळी तुम्हाला त्याचा परिणाम थोडा जाणवेल। जर तुम्हाला आराम नाही पडला तर तुम्ही अजून दिवसातून 2 ते 3 वेळा असा काढा बनवून प्या, तर तुम्हाला याचा परिणाम लगेच दिसेल आणि छातीतला कफही तुमचा मोकळा होण्यास मदत होईल, तो पातळ होऊन अगदी कफ आपला बाहेर पडेल। तर हा आहे एक गुणकारी उपाय जो मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे। जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअरही तुम्ही करू शकता तुमच्या जवळच्या व्यक्तींना। आणि जर तुम्हाला काही कमेंट्स करायचे असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्येही नक्की कळवा। थँक्यू।